नमस्कार मंडळी, कोकणची प्रीती आहे याल आपल्या हक्काच्या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे मंडळी. चला चला जॉईन व्हा, कमेंट करा. 1:15 वाजले गेलेले आहेत. 1 मिनिट मी लेट आली आहे मंडळी बरं का, त्यामुळे क्षमा असावी. मंडळी जॉईन व्हा, कोकणची प्रीती आहे लाईव्हमध्ये. माझं रोज 1:15 वाजता लाईव्ह असतं आणि मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ माझ्या लाईव्हवरती म्हणजे चॅनलवरती असतात. तसंच आपलं रोज लाईव्ह असतं, शॉर्ट असतात, नक्की पहा. हाय चिनू, नमस्कार मॅडम, कसं आहे चिनू? पहिलं लाईक माझं, थँक्यू चिनू. आणि नारळी पौर्णिमेच्या तुला खूप खूप शुभेच्छा. नारळी पुनवेचा सण आहे ना, पुनवेचा, नारळी पुनवेचा. ही मस्त आहे. कॉलेज सुरू झालं का तुझं? कॉलेज सुरू झालं का? सीसीवर असणाऱ्यांनी पटापटा जॉईन व्हा मंडळी. तुम्हाला पण नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू सर्वांना कोकणची प्रीती आहे आपल्या यूट्यूब चॅनलकडून नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. 7 तारखेपासून चालू. ओके, मग झाली का कॉलेजला जायची तयारी? कॉलेजला जायाचं कॉलेजला जायाचं कॉलेजला. विशाल दादा, हाय तायग्या, काय गो कर काय हाय तायग्या, काय गो काय करतोस? आत्ता भारी वाटलं तायग्या बोलल्यावर, लय भारी वाटतं तायग्या बोलल्यावर. अगोदर ताई हा शब्द नसायचो, तायग्या गो तायग्या, बरोबर ना? मी चॉकलेट खाले. विशाल दादा, तुका नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधनाच्याही खूप खूप शुभेच्छा. चिनूमध्ये तुम्हाला खूप आठवण येत असेल ना, खूप मोठा सण आहे हा नारळी पौर्णिमा. येस ना, रक्षाबंधनासाठी मी गावाक नाही आहे, भावाक राखी बांधा. मी चाललंय मुंबईत. घराकडे कधी गेलं? चिनू बोलतोय, कुठली तयारी? अजून काहीच नाही बघा, अजून खरेदी करायची आहे. ओके, कर स्कूलची, स्कूलला जायची, कॉलेजला जायची तयारी आणि खरेदी. आहा हा, काय इमॅजिन करू शकत नाही, एवढी भारी वाटते. विशाल दादा म्हणता हो. विशाल दादा, कधी गेलेलं तू गावात? मंडळी नो जॉईन व्हा, लाईक करा. विशाल दादा लाईक कर, डबल थँक्यू. विशाल दादा डबल टॅप करा सगळ्यांनी, ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी डबल टॅप करा. तुम्हाला मी माझी एक गोष्ट सांगते रक्षाबंधनाची. हे माझं आणि माझ्या भावाचं, म्हणजे माझ्या भावाचं आणि माझ्या 5 वर्षाचा डिफरन्स आहे. तुम्हाला पण नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू विशाल दादा. दिलीप दादा नमस्कार. या रक्षाबंधनाला बहिणीने भावाला गिफ्ट दिल्यास भविष्यात बहिणीला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, हो का? बापरे. विशाल दादा म्हणते गावाक नाही, मी गुजरातला होते ना. ओके, मग गावाक नाही जातलो आता रक्षाबंधनाक वगैरे साईटवर. ओके ताई, 2 नंबर लाईक डन केला आहे. थँक्यू सो मच दिलीप दादा. तुम्हालाही नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा दिलीप दादा. चिनू बोलते, नोटबुक आणि स्टेशनरी घ्यायची आहे बस, बाकी कॉलेजचा युनिफॉर्म कॉलेजने दिला आहे. ओके. विशाल दादा म्हणते 3 नंबर लाईक डन. थँक्यू विशाल दादा. आता 2 वाजता ट्रेन. हा ओके, 2 वाजता आहे काय? मग जेवलं की नाही? माझे एक किस्सा सांगते. माझ्यात आणि माझ्या भावात 5 वर्षाचा डिफरन्स आहे. जास्त अशी भांडणं व्हायची नाही, पण रक्षाबंधन येईल की नुसती माझी भांडणं, दिवस सकाळपासून माझी भांडणं. मेल्या तू माझं भावच नाही, हड तुका मी राखीच बांधूच आहे नाही,
बघ मी काय कुत्र्याक बांधीन पण तुका नाही बांधूच. असे माझे टोम बोलायचे असायचे आणि लय आमची म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझा पेटलेला असायचा. नुसता हिडूक तुडूक धडक तुडूक, चल नको बांधू, तू माझी बहीणच नाही अशी. आणि आता त्याच भावाची आठवण येतात. विशाल दादा म्हणतायत 11 तारीखला गावात जातोय. ओके 11 तारीखला मग गणपतीत ना. विशाल दादा म्हणतात नाही अजून जेव. ओके तुमचा झाला काय जेवण? नाही रे विशाल दादा, आता परी आला की सिस्टर माझी मुंबईकच. हा ओके सिस्टर मुंबईकच राहता काय? मग बरं असा रक्षाबंधनाचं काय टेन्शन नाही तुला. मंडळी सीसीवर जॉईन व्हा. ती भांडण नव्हती प्रेम असतात. हा ना खरंच. काय म्हणजे काय सांगू. हेशी तर मी बरी असायची. रक्षाबंधन आलं की त्याच वेळी मला काहीतरी व्हायचं. म्हणजे त्याने काही मला बोललं ना तर सहन नाही व्हायचं. आणि मग भांडण भांडण भांडण. हाड राखीत नाही बांधूच आहे गणपतीसाठी तर जातोय. ओके 11. हा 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 14 काचा ना खरा. 14 काचा ना गणपती म्हणजे 11 तारखेक जातलो. मग किती दिवस सुट्टी? आज प्रेम खरवलो प्रेम नाही हो. आज प्रेमचो सण असतलो. 14 केक गणपती होत ना. मी 11 जातलोय. ओके ये 14 असत गणपती. हा मी चॉकलेट खाल्लं म्हणजे दाढ दुखायला लागली. आली आम्ही लगेचच. कोण करता? काय पण असतं खुशी तुझा. ग्लास घेऊन ड्रॉइंग करता. गजानन दादा नमस्कार. स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. आपले महाराष्ट्रातले आहात आणि तुमचे इमोजी पाहून तर लय भारी. महाराष्ट्रातली माणसं तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असतं तुमचं काय झालं असतं गजानन दादा. विशाल दादा 29 तारीखला मुंबई. ओके 29 तारीखला मुंबई रिटर्न. 19 दिवस सुट्टी. मजा कर विशाल दादा. आरती चुकवू नको हा. आणि भजनांका पहिला भजनांका जाऊचा असा. हाय भारती. हाय विशाल दादा हसता. बघ ना गजानन देवाची नावा. गजानन नाव मोठं आणि लक्षण खोटं. बरोबर की नाही. गजानन नाव आणि लक्षण खोटा. नाव मोठं आणि लक्षण खोटं जळलं मेल्याचं. विचार दादा. M1 कोच भेटलेलो. M2 खय गेलो. ट्रेन पण ना म्हणजे सुनीता ताई म्हणते हाय. हाय सुनीता ताई स्वागत आहे. माझ्या लाईव्हला गटारातले किडे बघायचे आहेत का तुम्हाला? सुनीता ताई बघा किती गटारातले किडे आहेत ते. हाय शुभम दादा यू आर सो प्रिटी. थँक्यू सो मच शुभम दादा. कुठून आहात तुम्ही? प्रल्हाद दादा म्हणते हाय ताई. हाय प्रल्हाद दादा. यू आर सो प्रिटी. थँक्यू सो मच शुभम. कहाँ से हो आप? कुठून आहात तुम्ही? गटारातल्या किड्या. गटारातला किडा कुठे आहेत हे बघा. आपल्या लाईव्ह वरती आलेत की सुनीता ताई. गटारातले किडे. काय सुनीता ताई तुम्हाला गटारातले किडे दिसत नाही? गटार तर दिसतंय बघा. सूरज मराठी लोक ही बघा. सूरज सुनीता ताई मराठी लोक बघा काय विचार आहेत त्यांचे. ताई तुम्ही जेवण केलं की नाही? प्रल्हाद दादा जेवण तर बनवले. आता परी आली की जेवायचं. तुम्ही जेवलात का?
नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सुनीता त्यांना घरात राहायला सांगा. गटारात. ओके सुनीता ताई, ते गटारात न येतात आणि लाईव्ह वरती येतात, कोणाच्या नाही कोणाच्या, आणि काय म्हणतात ते, वाट लावतात दुसऱ्यांच्या लाईव्हची. पण त्यांची गाठ कोकणच्या प्रीतियासोबत भेट जमली आहे, त्यामुळे आता त्यांचं काही खरं नाही. आता नाहीसं करून टाकतलं एका एका. M2 कोच हा 52 नंबर सीट, पण M2 कोच नाही दिसणार इंडिकेटरवर. ओके ओके, मग असं कसा काय प्रॉब्लेम नाही काय असा, अपडेट जाऊक नसतलो रे. अर्जुन, हाय अर्जुन, स्वागत आहे. ज्यांच्या अंगावर मराठाचा रक्त असतो तो कधीच गलत बोलत नाही. लावीला आपल्या घरी माय बहीण असते. लोकांना पाहून बोलून काही फायदा नाही, म्हणून ते आपल्याला माय बहिणीला लोक बोलतात. आर्मी लवर. आता छत्तीसगडमध्ये माझी ड्युटी आहे. वाव अर्जुन दादा, खूप खूप स्वागत आहे आणि थँक्यू. तुम्ही माझी बाजू घेऊन किंवा माझी मनस्थिती समजून तुम्ही माझ्यासाठी बोललात. थँक्यू सो मच. नाहीतर अजूनही एवढ्या कमेंट येत होत्या, कोणी बोललं नाही, त्यामुळे थँक्यू सो मच तुम्ही बोलल्याबद्दल. कारण खरंच असं प्रत्येक समोरच्या बहिणीसाठी उभं राहणं खरंच गरजेचं आहे. कारण काही काही लेडीज खूप घाबरतात बोलायला, त्यांच्यासोबत असं जर कोणी बोलत असेल तर एम्बॅरेसिंग फील करतात किंवा डाऊन होतात पुरे आणि निघून जातात लाईव्ह बंद करून. त्यामुळे तुमच्यासारखे भाऊ असायला पाहिजे लाईव्हवरती. अर्जुन दादा आणि तुम्ही छत्तीसगडमध्ये ड्युटी करताय, आर्मीमध्ये आहात, खरंच हॅट्स ऑफ यू. खूप खूप धन्यवाद अर्जुन दादा. अर्जुन दादा, माझं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन भेटतील. ते झोपडपट्टीवाले होत. हां, झोपडपट्टीतच रावलेत, पण झोपडपट्टीतली पण माणसं बरी असतात, पण हे गटारातले किडे होत. आज प्रल्हाद दादा म्हणते, आज मेनू काय बनवले होते तुम्ही? आज आहे मुगाची आमटी आणि राईस आणि चपात्या. विशाल दादा म्हणते, कन्फर्म हा इंडिकेटरवर लवकर नाही. ओके ओके. शुभम दादा म्हणते, तुम्हाला कोण त्रास देतय त्यांना अण्णा नाईककडे पाठवून द्या. हा, त्याच्याकडे देऊ बरो गोळी मारतलो. बरोबर ना शुभम, बरो गोळी मारतलो अण्णा नाईक आणि कलाम लावतो यांची. हाय सागर, आजपासून प्रेझेंटी लावा मॅडम. टोल नंबर 6 प्रेझेंट मॅडम. सागर, स्वागत असं तुझा. लग्नानंतर ती येईलच आमच्या लाईव्हवरती. कसा असा मॅरिड लाईफ कशी वाटतं कमेंट करून सांग. विशाल दादा म्हणतात, तेंका बोलान आपला तोंड घाण होता. पळाले रे पळाले. अर्जुन दादा, काय टेन्शन पूर्ण करता येईल, तुमच्या मागे मी उभा आहे खंबीर सारखा. जिथपर्यंत मी लाजतपर्यंत कोणी बोलणार नाही तुम्हाला. ओके, लाईव्हला जात नाही पर्यंत कोणी बोलणार. थँक्यू अर्जुन दादा, थँक्यू सो मच. अर्जुन दादा, हे नाव सूरज तिरोडकर हे महाराष्ट्रातली मुलं आहेत आणि त्यांचे विचार आता खूप घाणेरडे होत चालले. त्यांना आई बहीण हे काही त्यांना रिलेशन माहिती नाही. समोरच्या स्त्रीला आई किंवा बहीण मानून बोलणं हे त्यांच्याने होत नाही आता. त्यामुळे हे गटारातले किडे समजूया आणि आपण पुढे चालूया. शुभम दादा मध्ये ओके बाय, टेक केअर सीस. शुभम दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. नक्की सबस्क्राईब करून जावा. काय टेन्शन करू नको, मी तुमच्या मग मी उभा आहे खंबीर सारखा. लाईक केली मी, 7 नंबर लाईक केली. टेन्शन करू नका. बोलू का पहिली मैंने लाईक केले, बेल आयकॉन सॉफ्टवेअर केले नाही. सगळे तुम्हाला कोणी बोललं तर हाक मारा. ओके, सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, तर तुम्हाला माझे नोटिफिकेशन येईल. आणि थँक्यू सो मच. सागर दादा म्हणते, आतापर्यंत तर बरं आहे, पुढचं काय सांगू. मग बायकोचं नाव काय ठेवलं? विशाल दादा म्हणतोय, नाही असा तो त्याचो काहीतरी विषय वेगळोच हा.
ओके ओके. त्याच्या आईबाबांना त्याला जन्म दिला नाही, बरोबर. तो आज त्याला जन्म दिला असता तर चांगला बोलला असता. त्याला जन्म गलत दिला. ते अर्जुन दादा, त्यात आईवडिलांचा मला असं वाटतं की त्यात आईवडिलांना आपण नाही आणलेलं बरं. कारण आईवडिलांचा काय दोष असेल? आईवडील मुलांना जन्म देताना असा विचार करून म्हणजे करणार नाही की हां, याला मी असंच परवरिश देणार, वाईट परवरिश देणार. आईवडील चांगलीच परवरिश देतात, पण ही मुलं नाही घेत ती. कालिदास दादा नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रिय, प्लीज लाईक करा सगळ्यांनी लाईक करा. कालिदास दादा स्वागत आहे तुमचं. कसे आहात? विलास दादा हाय, नमस्कार. कालिदास दादा म्हणते कोकणच्या ताई नमस्कार. जेवण झालं का ताई? 8 नंबर लाईक डन, थँक्यू. कालिदास दादा जेवण तर बनवलंय, पण जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का? नारळी पौर्णिमेच्या कालिदास दादा तुम्हाला आणि विलास दादा तुम्हालाही दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. आईची माया बापाची छाया, कोण असा गोबाय तुका बोलतेलो. आईची माया बाबाची छाया असतात, कोण नाही कोण असतात. हे गटारातले किडे असतात, ते का आपण बाहेर काढून टाकला विषय कट. काय करतलं असल्यांका? त्यांची परवरिशवर आपण बोला शकलो नाही. कारण आई वडील जन्म देताना चांगलं मनानच देतात. आपलं मूल चांगला जन्माक यावा, त्याचा चांगला फ्युचर भेटावा, त्यांचे चांगले संस्कार भेटावे, हेच करून आई वडील जन्माला घालतात. पण त्यांना नाही घ्यायचं. सागर दादा म्हणते अनुराधा. ओके, सागर आणि अनुराधा. वाव, अनुराधा खूप छान नाव आहे. मस्त मस्त. मग आता काय कामावर जॉईन झालं का? कालिदास दादा बोलतायत, हो ना, आई वडिलांचा दोष आहे त्यात. हे असलेली बोल नीट येत नाही. पण आई वडील तरी काय करणार ना ह्यांना. मी ताई तुम्हाला विसरत नाही, तुमचं आठवणीत आहे गा. ओके कालिदास दादा. कक्कनची ताई, खूप खूप स्वागत आहे दादा. नारळी पौर्णिमेच्या खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा आहेत. प्लीज मंडळी पटकन लाईक करून टाका, ज्यांनी ज्यांनी नाही केले त्यांनी. संध्याकाळी नाही घेत लाईव्ह, फक्त दुपारीच घेतं काय, संध्याकाळी नाही घेत काय? अरे संध्याकाळचं कसं, मुलांका वाईट थोडंसं बाहेर घेऊन जायचं असता, परत अभ्यास असता, मग त्यांना जेवण वाढणं, परत सकाळीच 5 वाजता उठायचं, म्हणजे झोप व्यवस्थित टायमिंगवर झोपणं सगळं असतं ना. त्यामुळे मी दुपारचंच घेते म्हटलं. आणि जास्त स्क्रीन टाईम घेतला ना तर माझ्या डोक्यात दुखाक सुरुवात होता. त्यामुळे कालिदास दादा म्हणतात जेवण झालं माझं. ओके ओके कालिदास दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. बाकी काय म्हणते वहिनी, काय म्हणते कालिदास दादा? विशाल दादा म्हणतोय नाही, आईची माया म्हणताय हो त्यांका वय महाराजा करतोला थांब मग. होय महाराजा. रामदादा म्हणताय कोणा घ्यायचा नाही, कोणाक भ्यायचा नाही गो, नाही भियत बघा. अर्जुन दादा म्हणते लाल लाल मुलीवर लहान लहान मुलींवर छेडाछेड करतात लोक, असे गटारातील लोक राहतात. ज्या लोकांना किती बोलले ते लोक कधी राहतात. जी लोक गटारात राहतात मूर्ती झाले मदत होते साले. जाऊ दे अर्जुन दादा, सोडून द्या. देऊ दादा इलो इलो, देऊ दादा इलो आमचो, देऊ दादा इलो, देऊ दादा इलो. ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस 2ab. आमका गणित नाही आहेत बाबा. रामदादा ताई, आई वडिलांची चुकी नसते ताई, आपण कुठे चाललो हे आपण ठरवायचं असतं. बरोबर आहे. आई वडिलांची काय चुकी यात यार. साईटवर कमिशनिंग सक्सेसफुली कम्प्लिटेड झालं काल, म्हणून मला आज निघायला भेटतंय. उद्या रक्षाबंधन भेटला. वाव, खूप छान यार. सणाला आपण घरी जातो हेच खूप मोठी आहे. साहेबराव दीदी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. साहेबराव दादा कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. कालिदास दादा हो ना ताई, तुम्ही मानलेली बहीण, हो ना ताई, तुम्ही मानलेली बहीण नसून माझी सख्खी बहीण आहे. तुम्हाला सुद्धा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. कालिदास दादा तुम्हाला उदंड आयुष्य लाभो खरंच. रामदादा म्हणतात सिंधुदुर्ग जिल्हा श्री छत्रपती शिवाजी महाराज नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा सर्व ग्रुप मंडळींना. थँक्यू रामदादा, तुम्हालाही नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
कालिदास दादा म्हणताय ताई तब्येत बरी आहे का? हो कालिदास दादा मस्त आहे. अक्षय दादा आज जर तुम्ही ना सांगितलेले अक्षय दादा जर आज नाही इलो ना तर मी त्याच्याशी कधीच बोलायचं नाही. काय यार अक्षय दादा, तू सुप्रिया दिदीच्या लाईव्ह जातं आणि तू माझ्या लाईव्हला येत नव्हता. आम्ही आपले रोज विषय अक्षय दादा पोचलाय की नाही काय माहिती ना, तो इंस्टावर आहे ना कुठे आहे, बोलायचं कसं, बोलणार नाही आता मी तुझ्याशी. अर्जुन दादा म्हणते चल मी जेवून. वा व्हेरी नाईस व्हेरी नाईस व्हेरी नाईस. कोणाची वही घेतली? ओके ओके. अर्जुन दादा चला मी जेवण चालू, बाय बाय, यू नंतर 2 वाजता लागेल. ओके दादा. अर्जुन दादा थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. विशाल दादा म्हणजे दुपारी साईटवर असला की लाईव्हला येऊ भेटत नाही. ओके ओके बघीन रे विशाल दादा, बघूया ना, जमणार नाही रे. कालिदास दादा म्हणते काय हो ताई मी तुम्हाला सांगितलं मुलगी बघायला, पण अजून म्हणता वहिनी कशी आहे, कारण तुमच्या डीपीला वहिनी दिसते की म्हणून विचारलं. विशाल दादा आज आता रोज भेटायला बोला झाला का? येस विशाल दादा तू पण लाईव्ह घे ना, माका योग तुझ्या घरचं गणपती बघू. कालिदास दादा म्हणताय ताई मी फिरायला आलो आहे विदर्भमध्ये. ओके विदर्भमध्ये का? वा वा वा. काय विशाल दादाची बायको पण विदर्भामधलीच आहे होय ना विशाल दादा? हाय निलेश दादा. इलय मी पण इलय. निलेश दादा स्वागत असा रक्षाबंधनात सॉरी नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा तुमका सगळ्यांका. निलेश दादा सागर दादा निलेश दादा माझ्या वाटण्याची एक राखी बांध हा तू, पण मी स्वतः येईन तेव्हा मी तुका हातान बांधेन. सागर दादामध्ये वाईट कमेंट करणाऱ्यांची आई फक्त ओरिजिनल असते, फादर नसतात. फक्त टेन्शन घेऊ नको, आपलं लाईव्ह चालू राहू द्यायची. येस सागर दादा, पण आता मी तेच म्हणते की आई वडिलांना आपण यात नको घेऊया, त्यांना हवे त्या शिवाय घालायच्या, पण आई वडिलांना बिचाऱ्यांना नको, कारण आई वडिलांची काय चुकी नसते यात त्यात. मी अनएक्सपेक्टेड आलो इंडियामध्ये. पण मला सांग तू सुप्रिया दिदीच्या लाईव्हला जातोय आणि माझ्या लाईव्हला येत नाही तू. निलेश दादा हाय म्हणतोय आणि आम्ही अक्षय दादा पोचला असेल का काय माहिती, काय करत असेल, त्याची तब्येत बरी नव्हती आणि आम्हाला हा विसरला. अक्षय दादा असं नसतं अक्षय दादा करायचं. निलेश दादा म्हणते मजेत ना? येस निलेश दादा मस्त मजेत. कालिदास दादा म्हणते आयडीचे नाव काय ठेवतात, मला तर हसूच येतं ताई. काय काय नाव असतात बाबा अशी. विशाल दादा म्हणते राखी पाठवलं की नाही पोस्टात? खय पाठवलं राखी कडे एका टोक्याक रवतय मी आणि मिस्टर पण नव्हते. देऊदादा म्हणते मतदान केलं ताई. थँक्यू देऊदादा, थँक्यू सो मच. निलेश दादा म्हणते नमस्कार सर्वांना, आपलं प्रेम खय रवलं माका समाधान आहे. सुनील येडेकर नमस्कार सुनील दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. कुठून आज सुनील दादा? निलेश दादा म्हणते अक्षय दादा नमस्कार. अक्षय दादाशी बोला नको हा, गट्टी घेऊया आम्ही. विशाल दादा माझ्या मोठ्या मावशीची मुलगी सेम तुझ्यासारखी दिसता. हा माझा फोटो माझे रील पाठवते का शॉर्ट, म्हणजे त्याका पण समजत की मी त्याच्यासारखे दिसते त्या माझ्यासारखे दिसता. अक्षय दादा अरे मी अजून ॲडजस्ट होतोय इंडियन टाईमला. गाप बस इंडियन टाईमला. माझं तर 1लाच असतं ना, तू त्यावेळी झोपत नाही त्या दिवशी माझं लाईव्ह असतं ना दुपारचं. तिकडच्या टायमिंगला ॲडजस्ट करत होता आणि इकडच्या टायमिंगला तुला ॲडजस्ट होत नाही. अजून माझी टाइम मिसमॅच होतीये ऑफिस सोबत. ओके ओके पुस्का. आणि अक्षय दादा नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुला. देऊ दादा म्हणते काल मयुरी मला दुसऱ्या लाईव्हवर भेटली होती. मग काय केलंस तू देऊ दादा, मग काय केलंस तू? अक्षय दादा म्हणे लेस दादा जेवला का? आता आम्हाला विचारतोय. मागच्या शनिवारी आता परवाने 8 दिवस होतील गायब झालेलास तू. आम्हाला बाबा काळजी असते सगळ्यांची. मी सुप्रिया दिदीला विचारलं की अक्षय दादा आलेला का काल रात्री, तर बोलली हो आलेला. विशाल दादा म्हणते पहिले आम्ही गावी असताना ती हिवाळे गाव माहीत आहे ना, तिथून राखी पोस्टाने पाठवायची मोगऱ्याला. हिवाळे गाव रत्नागिरी का? हिवाळे ना रत्नागिरी. देऊ दादा म्हणते हाय नीलू दादा.
अरे वा, निलेश दादाचा, नीलू दादा काय, देऊ दादाचा आणि निलेश दादाचा काय असं तर कळणार आहे बघा. विशाल दादा म्हणते माझ्या घरी गावात नेटवर्क नाहीये. हे भगवान, मग माझे लाईव्ह कसं येतलं तू? प्रीतिया आज नारळी भात केलं का तू? नाही रे अक्षय दादा, उद्या माझे मिस्टर येणार आहेत ना, मग उद्याच मी सण बनवणार आहे. नवरा इथं नसेल तर कसले सण आणि कसलं काय, तरी पण मी उद्या बनवणार आहे. उद्या पहाटे येणार आहेत ते. आईने काय बनवले अक्षय दादा? अर्जुन दादा म्हणते मला ताई घरी बोलवले रक्षाबंधनला, पण मला जाता येत नाही ड्युटी. आता मला सध्या ड्युटीवर आहे. दिवाळीच्या देवाला मला सुट्टी भेटता, रक्षाबंधनासाठी भेटत नाही मला घरी जायला. नाही दादा, तू एक आर्मीवाला ना जेव्हा घरी येतो ना त्याच दिवशी सगळे सण असतात त्यांच्या घरातल्यांसाठी. आता हे त्यांच्यासाठी सणच नाही आहेत खरंच, फक्त एक फॉर्मॅलिटी असते. पण जेव्हा आपला ना माणूस आपला घरी येतो ना तेव्हाच सगळे सण होतात. मंडळी प्लीज लाईक करा, मंडळी लाईक करा, लाईक वाढवा. निलेश दादा म्हणते हॅलो देऊ. निलेश दादा तू नीलू झाला. कालीदादा ना नाही, ती बहीण आहे पुण्याची मानलेली. ओके ओके, पुण्याची मानलेली आहे का? कालिदास ताई कधी बघते मुलगी मग भावाला? बघते या दिवाळीपर्यंत. विशाल दादा म्हणते रेंज येतात होय बाहेर, एका जाग्यावरच हात धरून ठेवचो कीपॅडच्या मोबाईलला हात लागलो की गेली रेंज. असा विशाल दादा, मग काय तू माझ्या लाईव्हला येऊच नाही 11 तारीखपासून. कालिदास दादा म्हणते ताई मला कधी बांधते तू राखी? या दादा जम्मूला या की. अक्षय दादा थांब आता मी आज इन्स्टा डाउनलोड करतो, पहिले इंडियामध्ये आलोय तर. येस, डाउनलोड कर आणि मला हाय पाठव. निलेश दादा म्हणते तू पाठव राखी माका, मी अशीच कोणती पण नाही बांधणार, तू पाठवलेली बांधून घेईन बहीण कडसून. मग मी एक दिवस असं येईल की मी स्वतःहून तुका राखी बांधणार. ओके, तेव्हाच खरा पहिला रक्षाबंधन असताना. ओके निलेश दादा. विशाल दादा म्हणते लाईव्ह नाही रे बाबा आमका जमणार. अरे माझ्या लाईव्ह तरी ये विशाल दादा. अक्षय दादा म्हणते प्रीतिया काल तर मी 4:30ला झोपलोय. ओ म्हणजे तिकडे सकाळचं काम तर इकडे रात्र असते होय ना, म्हणून वा तुला ऍडजस्ट होता येत नसेल. भगवान, मयुरी नाही मयूर लांडोर होता, त्याला मी धुतलं ओके साबणाने. मयूर लांडोर. आज प्रेम कुठे राहिला यार? प्रकाश घाडीगावकर म्हणतायत नमस्कार प्रकाश दादा, स्वागत आहे. कोकणातले असाय की काय घाडीगावकर? असं नाव ऐकल्यावर वाटतं माका. कुठले असाय तुम्ही, कुठले आहात नक्की सांगा. निलेश दादा म्हणताय अक्षय जेवलो, तू येत जा यार वेळ काढून. निलेश दादा तो गावा किलो आहे इकडे पुण्या किलो आहे ना, आणि तिकडेची वेळ आणि इकडेची वेळ त्याला मॅच होणार नाही. इकडे रात्र असतात तेव्हा त्याचा ऑफिसचा टाइम असतो. बिचाऱ्याचा काय होता. दीपक अंबरे म्हणतात बालमाणूस. येस, मी बालमाणूस असे, कोकणातला असे बालमाणूस. तुम्ही खायले असाय अंबरे. प्रकाश दादा म्हणतात हाय. अमर पाटील म्हणतात हाय. हाय अमर दादा, प्रकाश दादा, स्वागत आहे सर्वांचं. प्लीज लाईक वाढवा मंडळी, एक सुद्धा लाईक तुम्ही वाढवत नाही. पहिले लाईक करा पटकन. अक्षय दादा निलेश दादा ऑफिस टाइम मिसमॅच होतोय आणि त्यात आता वर्क फ्रॉम होम आहे तर कंपल्सरी ऑनलाईन राहायला लागतंय. बिचारे अक्षय दादाची दयना झाली आहे, दयना. अक्षय दादा बायको काय म्हणते तुझी? विशाल दादा म्हणते रत्नागिरी नाय पोईप हिवाळे माहीत नाही तुका, कसाल खोटले. ओके, त्या साईडचे रत्नागिरीत पण हिवाळे गाव असं माहिती आहे. अक्षय दादा म्हणते आज आहे मसाला भेंडी चपाती आणि नारळी भात. वा वा वा, मी उद्या बनवणार नारळी भात. विशाल दादा म्हणते लाईव्हचा आवाज फुल करून बसलोय स्टेशनला. आजूबाजूची सगळी तोंडाकडे बघतात. काय मंडळी आता बघा, काय मंडळी तोंडाकडे काय बघताय? स्टेशनवर बसलाय मग ट्रेनची वाट बघा. आमच्या विशाल दादाकडे किती बघताय? आणि बघूच असं तर माझ्या चॅनलला जॉईन व्हा लवकर आणि ये लाईव्ह. गुजराती माणसं म्हणतील या काय पकड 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 चला. मीनू सिंग, हाय मीनू दीदी. कल रक्षाबंधन
वी मनाएंगे और आपसे पार्टी भी लेंगे, रेडी रहना ताई। यस ताई, रेडी रहेंगे। चलो कहाँ चलना है बताओ। लेकिन पार्टी खुशी की है तो मुझे क्यों घाटा है। पार्टी खुशी की रहेगी, बर्थडे खुशी का है तो मुझे क्यों घाटा भाई। विशाल दादा म्हणतायत मीनू दीदी कल चलते हैं। कहाँ चलेंगे। 312 में चलेंगे और मोमोज खाएंगे। विशाल दादा म्हणते आम्ही तळात तळात रवतो डोंगराच्या पायथ्याशी। ओके, मग तिकडे नेटवर्क नाही भेटत ना। बापरे बापरे बापरे, पण डोंगराच्या तळाशी रवणं पण किती डेंजर आहे ना। धामापूर कासाटका माहीत आहे का तुला। हा कासाटका माहिती आहे। अर्जुन दादा मध्ये रक्षाबंधनला ताईने घरी बोलू नका, येत नाही ड्युटी सोडून। आता मला राखी कोण बांधणार आहे इकडे रक्षाबंधनला ताई, मी घरी बोलू नका ड्युटी। ओके दादा, हॅपी रक्षाबंधन दादा, टेन्शन घेऊ नका। घरी गेलात की बहीण तुमची नक्की बांधेन तुम्हाला राखी। अर्जुन दादा हाय। निलेश दादा होय ताई चालात, मी आठवी बघीन तुझे राखी, लवकर ये कधी ता दिवाळीत जमत ना। बघतोय, सांगते तुका, नाही तर तूच ये आता उद्या, आज बस। सागर दादा म्हणताय कस्टमर आल्यामुळे लाईव्ह मधनं बाहेर गेलो होतो। ओके ओके, काय मग सागर दादा बायकोच्या हातचा जेवलंच की नाही। अक्षय दादा मी इटलीला असलो की निवांत फिरत फिरत काम करतो, इकडे आलो की वर्क फ्रॉम होम कंपल्सरी असतंय आणि तिथं एकाच जागेवर बसावं लागतंय। बबुटा वारे लाईव्ह कुठून आहे। कोकणातून आहे मी, कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली। तुम्ही कुठून आहात। विशाल दादा मध्ये ट्रेन इली नंतर बोलते। ओके विशाल दादा हॅपी जर्नी। अक्षय दादा मध्ये बायकोचा मार खाल्लाय आल्या आल्या इकडे आणि तर तिकडे विहीर, इकडे यार आणि तिकडे बायकोचा मार खाल्लास। अजून तुझं लग्न नाही झालं आणि तू बायकोचा मार खाल्ला। निलेश दादा तुझी पण अशीच गत आहे काय रे माझ्या भावांनो, तुमची अशी गत झाली रे। देवा देवा, बायकोची मार खातो काय पोरांनो। बरं बरं चालेल अक्षय, मार खा असं म्हणायचंय का निलेश दादा। अक्षय दादा हसतोय, निलेश दादा म्हणतो हसतोय। विशाल दादा मध्ये तोच आमची गाव। ओके विशाल कासाटका धामापूर। ओके विशाल दादा पेंडूर मोगरणे आणि धामापूर मोगरणे। ओके ओके, येऊचा लागत तुमच्या गावात। विशाल दादा मध्ये मध्येच तलाव भारी असतला। हाय संकेत दादा, नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा संकेत दादा, स्वागत आहे। मंडळी सगळ्यांनी लाईक करा यार, तुम्हाला एवढ्या जणांनी कमेंट केले पण लाईक मात्र कोणी केलं नाहीये। संकेत दादा मध्ये ओम साईराम लाईक 11। थँक्यू दादा, थँक्यू सो मच। काय मग संकेत दादा कसे आहेस तू। मी विशाल दादा मी 2 डब्बो M2 डब्बो भेटलो, बरा झाला। लोअर सीट, हा सगळ्यांका लोअर सीट हवी असते ना। मस्त ओके। अक्षयदादा कोणाला काहीही सांगितलं नाही, मग चिडकी मी मला मारलं, मग काय लगे हात मी पण थोडा हास। हे भगवान, तू पण हात साफ केला काय रे देवा देवा देवा। अक्षयदादाने पण याने पण मार खाल्लाय आणि याने पण मार पण दिला। हे भगवान, मग काय खुश झाली असेल तुला।
कुठे गेली मध्येच? काय तुझा नेट नेट गेला रे बाबा, मध्ये मध्ये हल्ली जाता. विशाल दादा मस्तपैकी बेडशीट टाकते आणि झोपान देतय. उद्या सकाळी 5 वाजता दादर. मग आता तू 3 तासां कधी पोचतल मुंबई? 2-3 तासांत पोचतल ती. अक्षय दादा म्हणते इंडियामध्ये मध्ये नेटची कमी आहे, कुठे पण जा स्पीड मिळत नाही. हा ते तर आहेच इथंच. कसं काय ऑफिस करूचा काय पण कळत नाही माका. घरात वायफाय नाही हा. तिकडे ऑफिसमध्ये असलं की मस्त 650 MBPS चा स्पीड येतोय. अरे वा, भारीच मरे. मंडळी कमेंट करा यार, कमेंट करा. विशाल दादा म्हणते उद्या सकाळी 5 वाजता. काय पण गुजरातवरून जा मुंबईत जा, उद्या सकाळी 5 वाजता तुझ्या पोहोचतेल. काय पण सांगते पकायतंय मग. तुला काय वाटतं मी प्रवास करू नाही? गुजरातवरून 5-4 जास्तीत जास्त 3 किंवा 4 तासच लागतात. ताईकडे आमच्या वायफाय असा सुपरफास्ट. तरी पण नुसतं असं होतं. रामदादा हसतात. असा पण स्पीड नाही. ओके. हा इकडे तसल्यात 50 MBPS जो स्पीड असता. हाय सुप्रिया दीदी, हॅलो डिअर, हॅलो. कैसन बा? विशाल दादा म्हणते जमनानगर वरून सर्च कर. अरे उद्या सकाळी 5 वाजता एवढे तास कसे लागतात? कैसन बा? ठीक बा सुप्रिया दीदी, आप कैसन बा? विशाल दादा म्हणते सौराष्ट्र मेल बघ. हा लेट असेल ती. राजधानी वगैरे लवकर पोचवते. विशाल दादा म्हणते वडोदरावरून जवळ आहे. जवळ हा. ओके ओके. जमनानगर खूप लांब असा. ओके ओके. माका वाटलं की वडोदरावरून असेल. सागर दादा बायकोच्या घरच्यांनी सगळे जेवणाचे एक्सपिरियन्स माझ्यावरती करायला पाठवला. ओ माय गॉड. मग काय काय बनवायला येतं तुझ्या बायकोला? रामदादा म्हणतायत गुजरात जायला 3 तास लागतात. हा मुंबई टू गुजरात 3 तास लागतात सरळ. सुप्रिया दीदी काय करत जेवण झाले? नाही झाले सुप्रिया दीदी, जेवण नाही झाले. परी येणार आहे घरी, मग ती जेवणार, मग आम्ही जेवणार. परी आने का वेट कर रही हूँ दीदी. आपने खाना खा लिया? कैसा लग रहा है उधर? रामदादा मध्ये दिल्लीत जाऊन 17 तास लागतात. हा मुंबईपर्यंत 17 तास किंवा 12 तास. अक्षयदादा जमनानगर गुजरातचा खूपच्यात असा. हा ओके, म्हणूनच त्या दादाक वेळ लागत असतो लोक. विशाल दादा, रामदादा मी जाऊन आलोय दिल्लीला. दिल्लीला मराठी हॉटेल पण आहेत ना, महाराष्ट्रीयन हॉटेल. सुप्रिया दीदी ऐसा लग रहा है नागालैंड पहुंच गई हूँ यार. नागालैंड का फिर मजा ले उधर जंगल में है. सागर दादा मॅगी चहा दुसरं काही नाही येत. मग ठीक आहे ना, सकाळी चहा पी, दुपारी मॅगी खा, परत संध्याकाळी चहा पी आणि झोपताना परत मॅगी खा. ये दिल्ली नहीं लग रहा. एक कोपचे में है क्या वो? आप जहाँ गए हो कोपचे में है क्या? विठ्ठल, नमस्कार विठ्ठल दादा, स्वागत है आपका. स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? सुप्रिया दीदी बोल रही बहुत बड़े बड़े पेड़ है. वाह ठीक है, आना पड़ेगा. जंगल एरिया है तो टाइगर वगैरह आते हैं क्या? दिल्लीला जायला फ्लाईटनी जायचं. हमको अक्षयदादा आम्ही जर सिंधुदुर्गात गुरुवारी बसलो ना, तर शुक्रवारी दुपारी आम्ही दिल्लीला पोचू असं आहे. डायरेक्ट ट्रेन पण आहे सिंधुदुर्गातून. लेकिन ना सच में कैंट एरिया बहुत अच्छा है. पिकॉक है बहुत. हाँ मैं अभी गई थी ना सदर के उस साइड में, तो उधर भी बहुत पिकॉक थे. मतलब इतनी आवाज़ थी, म्याऊ म्याऊ ऐसे करके. हेलो सुप्रिया दीदी बोल रही है. हेलो अक्षय भाई. हॅलो हाय प्रेम, कहाँ था भाई तू? प्रेम कुठे गेलेला? आज नारळी पौर्णिमाचा बिझी असतील वाटतं. प्रेम बोलते हॅलो सुप्स.
अक्षय दादा म्हणते हेलो सुप्स दीदी, सुप्रिया दीदी बोल रही है लो शैतान का नाम लिया और शैतान आ गया। हे भगवान, देखो हाँ सुप्रिया दीदी आपको शैतान बोल रही है प्रेम। सुप्स यही हूँ। कहाँ गया था यार तू? आज नारळी पौर्णिमा है इसलिए गया था क्या? सावली सलोनी, सलोनी नाही नाव काय ते प्रे अक्षय दादा हिचं नाव काय? सायली, सायली, सायली के साथ गया था क्या? मी शैतान नाही उसका दोस्त हूँ। हा शैतानचा दोस्त निघाला बघ प्रेम। अक्षय दादा होते राखीपासून पळत आहे प्रेम। मला सांगा कोण कोण शाळेत रक्षाबंधन असताना पळ काढली किंवा त्या दिवशी शाळेलाच जायचं नाही असं कोणी केलंय का? सांगा सांगा कमेंट करून। सुप्रिया दीदी बोल रही है यही हो तो दिखाई क्यों नहीं दे रहा? वो ना छुप गया है, वो पेड़ के पीछे छुप रहा है इसलिए नहीं दिखाई दे रहा है। नींद चुराई मेरी किसने हो सनम, तूने तूने दिल चुराया मेरा किसने हो सनम, तूने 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 प्रेम का दिल चुराया है सायली ने और अक्षय का दिल चुराया है अनिशा ने। बरोबर सागर दादा। बायोडाटाच्या हॉबीजमध्ये तर कुकिंग म्हणून बायोडाटाच्या हॉबीजमध्ये तर कुकिंग म्हणून पाठवलं आणि हे तर काहीच नाही। बघ अक्षय दादानी प्रेम बघा हा असं फसवलं जातं। बायोडाटामध्ये हॉबीजमध्ये कुकिंग लिहिलं जातं पण जेव्हा प्रॅक्टिकल करायचे वेळ येते तेव्हा फक्त चहा आणि मॅगीच येते बरं का। सावध राहा, आधीच टेस्ट करा की बायकोला काही येतंय की नाही ते। मला सुट्टी असायची अनऑफिशियल। हा तुला सुट्टी असायची? कसं काय रक्षाबंधनला सुट्टी असायची? पण आदल्या दिवशी किंवा व्हायचंच ना रक्षाबंधन तेव्हा काय करायचं असतो? चैन चुराया मेरा किसने ओ सनम तूने। हाय गॉडफादर अनिशाने, ये सुप्रिया दीदी अनिशाने, अनिशाने गॉडफादर कसा हाय? बरं हाय नव? बरोबर। अक्षय दादा काय करायचं असतं त्यावेळी सांग? गॉडफादर तुम्ही शाळेत असताना रक्षाबंधन जेव्हा शाळेत सेलिब्रेट व्हायचं तेव्हा काय करायचं? कोणत्या मुलीकडनं जर बांधून घ्यायची नसेल तर काय कसं हँडल करायचं? प्रेम बोलते मैं रंग शरबतों का तू मीठे घाट का पानी, मैं रंग शरबतों का तू मीठे घाट का पानी, तू मुझको घोल दे तो मेरी यार बात बन जानी। गॉडफादर म्हणते हॉबीज आणि कुकिंग योगायोग समजावा। हे भगवान। चेतन हाय नमस्कार सी, झालं का जेवण? हाय चेतन, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये। कुठून आहात? आणि माझं जेवण बनवलंय, आता कुकर लागला आहे, चपाती आणि आमटी भात झाले आहे, आता जेवणात थोड्या वेळाने या जेवायला। आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा चेतन। कुठून आहात नक्की सांगा। अक्षय दादा म्हणजे मी माझा बनवून घेतो तिने तिचं बघावं। हे भगवान, हा अक्षय दादा तर काय कुकिंगमध्ये एक्सपर्टच आहे। विशाल दादा म्हणते आपण ह्याच्यावर लाईन मारायचो ते का राखी बांधूक लावायचे आमच्याकडे, मागा 5-6 जणा तरी राखी बांधायची पोरी। बिचाऱ्यांका जबरदस्ती हात पुढे करूच लागतो। नाही नाही माका नाही बांधूच्या, एक एक बांध, अरे बांध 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 पटकन हे का नाही तर लाईन मारत राहतलो। अक्षय दादा मी कधीच नाही गेलो शाळेत राखीला। हे बघ हे छुपे रुस्तम। सुप्रिया दीदी ये देखो ना, रक्षाबंधन के टाइम स्कूल ही नहीं जाते थे क्योंकि कोई राखी बांधेगा इसलिए। मुझे खुद में घोल दे तो मेरे यार बात बन जानी। ओके
मुझे खुद में घोल दे तो मेरी यार बात बन जानी, मैं रंग शरबतों का तू मीठे घाट का पाणी. रामदादा म्हणतायत शाळेत आम्ही रक्षाबंधन करताना आमचाच डबा खाऊन आम्हालाच मारायचे. कोण? चेतन दादा म्हणते अस्मिताचे मिस्टर. ओके चेतन दादा, ओके ओके, सॉरी सॉरी, विसरली मी. स्वागत आहे दादा, कसे आहात तुम्ही? नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गॉडफादर म्हणतायत ताई मी त्या दिवशी कॉफी चॉकलेटचा मोठा पुडा घेऊन जायचो. कॉफी चॉकलेटचा का? रक्षाबंधनासाठी सगळ्या बांधायच्या रक्षाबंधनला राखी तुम्हाला. मीनू सिंग ताई मुझे खुद में घोल दे तू और पका ले और पका ले और उसका रायता बना ले. है ना मीनू दीदी? ताई मुझे खुद में घोल दे तू और मेरा रायता बना ले. गॉडफादर म्हणते पण कॉलेजमध्ये कधी कोणाकडून बांधून घेतली नाही. ओके, म्हणजे राखी बांधायची तेव्हा तुम्ही चॉकलेट ऑफर करायचं की चॉकलेट घे पण राखी बांधू नको. ओ माय गॉड. बघ हा, प्रेम आणि अक्षय दादा. देऊ दादा म्हणते हा बरोबर बोलली तू ताई, माझ्यासोबत असाच घडलाच. ओ विशाल दादा पण मज्जा यायची. येस, मजा तर भरपूर यायची. अरे प्रेम बोलते अरे भोली सी सूरत आंख में मस्ती दूर खड़ी शर्माए, हाय हाय एक झलक दिखलाए कभी आंचल में छुप जाए, हाय हाय मेरी नजरों से तुम देखो तो यार नजर आए वो आए बाय. देऊदादा म्हणतात मी तर शाळेत असताना मुली मला सर्वजण भाऊ मानायचे म्हणून मी सिंगल आहे. मी सिंगल हाय देवा मला पोरगी पटू दे, मी सिंगल हाय देवा तर मला एक पटू दे. पटणार पटणार देऊ दादा, तुम्हाला मुलगी पटणार. अक्षय दादा मध्ये राखीच्या दिवशी मामाकडे कलटी मारायची आईला घेऊन. ओ माय गॉड, मामाच्या मुली होत्या का अक्षय दादा? गॉडफादर म्हणते अगं मला बहीण नाही ना, मग सगळ्या राखी बांधायच्या. ओके, त्याची आवडती व्यक्ती असायची ती पण राखी बांधायची. बरोबर गॉडफादर. शाळेत सगळ्यांनी राखी बांधल्या पण कॉलेजमध्ये मी कोणाकडून बांधून घेतली नाही, कारण तेव्हा मला समजायला लागलं. तेव्हा मला समजायला लागलं लाईन कशी मारायची ते. रामदादा नमस्कार. मंडळी प्लीज सगळ्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा यार. फक्त 14 लाईक, एवढं 49 मिनिटं झाली आहे त्यांनी लाईक फक्त 14. रामदादा म्हणतायत ओ क्या बात है ताई. थँक्यू रामदादा. काय करताय रामदादा? नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. संदीप दादा म्हणतायत गाणं खूप छान आहे, एकच नंबर ब्युटिफुल. त्या गाण्याची मी वाट लावते. संदीप दादा स्वागत आहे तुमचं. देऊ दादा म्हणतायत वाव छान ताई, तुझ्या तोंडात साखर पडो ताई. येस, साखर काय यार, मिठाई तरी बोला ना. घेवर आवडतं मला, घेवर. मिठाईमध्ये मला घेवर आवडतं, द्याल का तुम्ही? संदीप दादा चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. सुप्रिया दीदी बोल रही है लड़की कही है वो जादू है और कहा क्या जाए, रात को मेरे ख्वाबों में आए वो जुल्फी बिखराए, लेकिन हमारे जुल्फे देखो ना क्या हो गया, झाड़ू जैसे. जैसे शादी की बच्चे हो गए वैसे झाड़ू हो गए हमारे बाल. हाय गॉडफादर, कायको हस रहे आप? अक्षय मामाच्या मुली आहेत पण ती इकडे नाही आणि कधीच राखी पण नाही आली. मग तू राखी बांधायला कशाला जायचं तिकडं मम्मी बरोबर? ओ लडकी आँख मारे, ओ लडकी आँख मारे. सचिन पाटील म्हणतात कुठे राहतेस तू? मी पृथ्वी तलावर राहते सचिन दादा, तळ कोकणातल्या पृथ्वी तलावर. माहिती आहे का कोकण? प्रेम बोलतोय चुरा के दिल मेरा गोरिया चली आहा आहा उड़ा के निंदिया कहाँ तो चली, पागल हुआ दीवाना हुआ, पागल हुआ
दीवाना हुआ। गॉडफादर पगली सिक्रेट मत खोल यहाँ पे है, मुझे पता है, मुझे पता है. घेवर म्हणजे काय? घेवर ना मी मथुरामध्ये खाल्लेलं. आय लव घेवर. म्हणजे भारी असते, त्याच्यात मावा घेवर पण असतं. मी दाखवे ना, माझ्या मिस्टरांना आणायला सांगितले. मैसूर पाक तरी दे. मैसूर पाक कोणाला आवडतं? मला नाही अजिबात आवडत मैसूर पाक. मला घेवर आवडतं. मी दाखवेन तुम्हाला घेवर. देऊ दादा. प्रमोद दादा म्हणते तूने बुढ़े लोगों का चश्मा लगाया है. हाँ वही तो, मतलब मेरे मैं अभी कब खरीदूंगी तो एक बुढ़े अंकल जा रहे थे, उनसे बोला थोड़ा सा चश्मा देना, लाइव करने के बाद आपका लौटा दूंगी. सुप्रिया दीदी बोले मंजिल मेरी बस तू ही, मंजिल मेरी बस तू ही तू, मंजिल मेरी बस तू ही तू, तेरी गली में चली चुरा के दिल मेरा, चली मैं चली. हे भगवान, काय काय पोरही करायला लावतं. क्या क्या करना पड़ रहा है ये लाइव में. चली मैं ये करी, मैं आँख मारी. प्रेम बोलते अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं, ऐसे न जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं. अक्षदा नव्हते नाही, मम्मी सोबत जायचो, माझी राखी नव्हती तिकडे, पण मम्मीला कंपनी द्यायला जायचो. ओके, मग तुला त्या मामाच्या मुली बांधायच्या नाही, तिथं जायचं असतं. गॉडफादरमध्ये खरवस माहिती आहे. आय लव खरवस, मला खूप आवडतो गॉडफादर. का नाव काढलं तुम्ही खरवसाचं? खुशी आता नाही बांधायची बाबू, उद्या. मग नको सांगू, आता बोला नको. सुप्रिया दीदी उद्या अभी अभी तो आई हो, बाहर बन के छाई हो अभी. ये मुझे नहीं आ रहा है. कौशल बोलतोय हाय, आज मी पनीरची भाजी बनवतोय. ओके बाय. असं तुला पण अजून म्हणायचं असेल, आज मी पनीरची भाजी बनवते, ड्युटीवर आहे, ऑफिसला आहे, घरातल्या किचनमध्ये आहे, बाय. लाईक डन. बरोबर कौशल्य. प्रेम बोलते अभी तो आई हो, बाहर बन के चली हो, हवा जरा महक तो ले, नजर जरा बहक तो ले, ये शाम ढल तो ले जरा. हे भगवान, मेरे सर से जा रहा है पाणी. ये तू पण खायला. येस कौशल्य, नक्की येते. लाईक कर पटकन. बायकोसारखी छान झाली नाही असू दे, आपल्याला चालतंय. सुदाम कोकटे म्हणतायत हाय. हाय सुदाम दादा, नमस्कार, स्वागत आहे. राजेश दादा म्हणतायत हाय. हाय राजेश दादा, कुठून आहात? राममुळे म्हणताय हनुमानाचं गाणं म्हणा. अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखानं बोला, बोला जय जय हनुमान. एक मुखानं बोला जय जय हनुमान. थर थरली ती धरती, थर थरला हा भगवान. नाही बा, चुकीचं काहीतरी म्हणेन. आधी तेवढंच येतं मला. रामदादा नमस्कार. राजेश दादा, सुदाम दादा, प्लीज लाईक करा चॅनलला. फक्त लाईक करा पटकन आणि सबस्क्राईब करून टाका. कौशल म्हणते सेम टू सेम, भावाला पण जाम आवडतो खरवस. मला पण. अक्षय दादा म्हणते नाही. काय नाही? देवदादा म्हणते ओ पंख होते तो उड़ जाती, रेसिया तो जालिमा तुझे दिल का दाग दिखलाती. रे ओ पंख होते तो उड़ आती, रेसिया तो जालिमा तुझे दिल का दाग दिखलाती. ए रे ओ. ए देव दादा क्या सब लिख रहे हो यार.
सुप्रिया दीदी तो शायरी वाली बन गई भाई। सुप्रिया दीदी कौन सा भूत चढ़ा है आज? मुझे गाने नहीं गाने हैं और आप सब गाने शायरी भेज रहे हो। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, आए हो मेरी जिंदगी में तुम टेंशन बनके, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना तुम टेंशन टेंशन बनके। सुप्रिया दी, तू हिंदी सॉन्ग मत ही गा प्रीतिया, पूरा कचरा कर रही है रोमांटिक सॉन्ग का। अरे मेरे को मत भेजो रे, कैसे है रे तुम लोग? मराठी कुछ भेजो। ये क्या इधर से आई हो, इधर से आई हो, ये हो, ये काली काली आंखें हो, क्या क्या बोलना पड़ रहा है मेरे को। एक तो मेरे पेट में चूहे दौड़ रहे हैं और इधर मेरे गाने सुनने एक लोगों को। देवदादा म्हणताय मला पण खरवस खूप आवडतो, तोंडाला रूच सुटली। हा देवदादा घेऊन या इकडे जम्मूला। प्रेम बोलते प्रीतिया सर के ऊपर से जा रहा है हमारे गाना, हम लिख रहे हैं दिल से और तुम समझ रही हो हवा से। All is well, all is well, all is well, all is well. निकम, ताईसाहेब जेवलात काय? नाही आबासाहेब निकम, मी नाही जेवले आहे। तुम्ही जेवलात का आबासाहेब? कुठून आहात तुम्ही? मत बोल। थांब दीदी येऊ दे ना 2 मिनिटं थांब। मत बोल यार, मत भेजो मुझे सॉन्ग। अभी मैं सॉन्ग का कचरा बनाया था, अभी मैं सॉन्ग का कॉकटेल बनाऊंगी, देख लेना। गॉडफादर, काळजी नको ताई, तुझ्या वाटणीचा खरवस मी खातोय आता। तू मराठी ही बोल, मैं जा रही बाय। नहीं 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 जाना नहीं मुझे छोड़कर, नहीं नहीं सुप्रिया दीदी जाना नहीं मुझे छोड़कर। भीमा मोड बदलली जिंदगी खास गाणं म्हणा। मला नाही येत दादा एवढी गाणी, मी त्या गाण्याचा कचरा करून टाकते, म्हणून मला सगळे म्हणतात गाऊच नको। गॉडफादर म्हणते काय मस्त खरवस बनवली ना, वा माँ तो माँ होती है। येस, मला पण पाहिजे खरवस। महेश दादा म्हणताय ताई आपण कुठून लाईव्ह आहात? कारण कोकणातून खूप कमी लाईव्ह घेतली जाते, बहुतेक सगळे लाईव्ह मराठवाडा विदर्भातून असतात। मी आज आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून महेश दादा, आणि मी कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच जम्मूमधले कल्चरल म्हणजे टुरिस्ट प्लेस वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करते। तर माझं रोज 1:15 वाजता लाईव्ह असतं। आणि मालवणी भाषेत सांगायचं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा दादांनो, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा महेश दादा। आबासाहेब म्हणताय कोण आले जिंदगीमध्ये? ताईसाहेब जिंदगीमध्ये कोणी नाही आहे माझ्या जिंदगीमध्ये, माझा नवरा आहे फक्त, माझा नवरा। प्रेम बोलते मेरा दिल किसी को चाहिए ऑफर्स बस आज के लिए, कल OLX पे डालूंगा। ओके, कल के लिए तो राखी बांधने के लिए पीछे पीछे दौड़ेंगे भाई। तू कल OLX पे डाल रहा है तू। सुप्रिया दीदी मेरा दिल तो चुरा लिया है किसी ने, रावत भैया ने चुरा लिया है तुमने जो दिल को, नजर नहीं लगाना सनम, बदल के मेरी तुम जिंदगानी, बदल नहीं जाना सनम। हाय रे मेरा दिल, हाय मेरी मंजिल। साला कचरा झाला, लास्टला माझ्या गाण्याचा कचराच होतो बाबा। काकू साहेब नमस्कार। अजित दादा स्वागत आहे तुमचं, कुठून आहात तुम्ही?
प्रेम बोलते कौन है वो दिल चोर. रावत भैया, रावत भैया, रावत भैया. देवदादा म्हणते सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. सासरच्या छायेत राहू दे, नवऱ्याच्या प्रेमात नाहू दे, लाभू दे ताईला माझ्या, लाभू दे ताईला माझ्या, संसाराची गोडी नेसली माहेरची साडी. वा वा वा, खूप छान गाणं आहे. प्रेम कौशल म्हणतोय प्रेम कविता तुझं रूप मनात दडलं, प्रेमाचं स्वप्न हळूच खुललं, तुझ्या नजरेच्या इशाऱ्याने काळीच माझं धडधडलं, तुझ्या ओठांच्या हास्यावर मन माझं पुन्हा भुललं, तुझ्या प्रेमाच्या रंगात माझं आयुष्य रंगून गेलं. वा वा वा, तू भेटलीस आयुष्यात म्हणून जगणं खास झालं. सुप्रिया दीदी बोले रूप सुहाना लगता है, छोड़ पुराना लगता है, चांद पुराना लगते तेरे आगे ओ जानम. ये किसके लिए था सुप्रिया दीदी? रावत सर के लिए क्या? ऑन हूँ मैं रोटी बना रही. ओ माय गॉड, रोटी खाओ, सुप्रिया दीदी बना रही है, जाओ जाओ. विशाल दादा म्हणते आपल्याकडे पण घेवर भेटता. आपल्याकडचं मी अजून काही खाऊ नाही, मी मथुरातलं खाल्लंय आणि मिस्टरांका सांगले दिल्लीसून घेऊन या, बघूया कसं लागतं तो. प्रेम बोलते तू भी क्या चीज है, हर दिल अजीज है, दिल चाहे देखे तुझे हर दम. आ हा हा, प्रेम कोणासाठी? सायलीसाठी. अक्षय दादा मी तर नेक्स्ट लेवल कचरा करतो सॉंग. हाय बाय, हाय बाय, हाय बाय. सुप्रिया प्रेम लव स्टोरी आला, पोरींच्या नावाने आला, प्रेम पोरींच्या नावाने आला. इनकी लव स्टोरी चलती है लाइव पे, तो तुझे कुछ प्रॉब्लम है भाई? सुप्रिया दीदी बोल रही है तू गा मत. अरे मैं सिंगर हूँ भाई, बड़ी सिंगर. ऐसे गाने कोई नहीं गाता मेरे जैसे. बहुत बहुत लोग आते हैं दूर दूर से सुनने के लिए लाइव में. ये बता शाम को कितने बजे कॉल करूँ? 6:30 बजे, 6:30 बजे करना. महेश दादा म्हणते आम्ही खरवस नाही म्हणत, चिक कसा आहे? ओके ओके, आमच्याकडे खरवस म्हणतात. अक्षय दादा सुप दीदी कितनी अच्छी गाती है, गाने दो. सुप दीदी कितनी अच्छी गाती है, गाने दो. आप क्यों ऐसे बोल रहे हो? प्रीतिया दीदी के गाने सुनने के लिए लाइव में कितने कंधे दूर दूर से आते हैं, विदर्भ महाराष्ट्र से, कब कहाँ कहाँ से आते हैं लोग. सुप्रिया और प्रेम का चक्कर चल रहा है. तुझे कुछ प्रॉब्लम है भाई? हमारा चक्कर चले या और कुछ चले, तुम कौन होते हो? धनल आणि काजोल ही एकच आयडिया आहे. धनल पोरींच्या नावाने येतो आणि काजोल धनलच्या नावाने येते. फालतू माणसं. अक्षय दादा, अक्षय दादा काजोल तुला कसं काय माहीत? कारण त्याचे तेच काम आहे, कोणाचं काय चाललंय आणि हे बघण्याचं. अक्षय भाई भजन अच्छे गाती है, बस वो भी मराठी हिंदी बेकार. अरे हम मराठी है, मराठी तो मराठी ही गाएंगे, है ना अक्षय भाई? मी मराठी, मी मराठी, मैं नो हिंदी, हम नो हिंदी. अक्षय दादा म्हणते सूप्स दीदी इतना भी सच नहीं बोलना चाहिए. सही बात है, इतना सच भी नहीं बोलना चाहिए. प्रीति को कितना बुरा लगेगा, इतना अच्छा गाती है, वो सिंगर है कोकन की. वो जानती है मुझे, मैं झूठ नहीं बोलती. हाँ सुप्रिया दीदी झूठ नहीं बोलती. देऊ दादा म्हणते कोण सायली? सायली माझी क्रश, सायली माझी क्रश आहे. ओ देऊ दादा तुमची सायली नाही हो. देऊ कौशल म्हणते रोज तुझा सोज्वळ माझा, रोज तुझा सोज्वळ माझ्या मनात घर करून गेलं, माझ्यासारखा भटकलेला दिशा देऊन गेलं. वाह वाह वाह. सुप्रिया दीदी बोल रही है ये लव स्टोरी कौन बोला, किसे मरना है मेरे.
अरे सुप्रिया दीदी, ये काजोल है। लड़के के नाम नाम लड़के के शक्ल में लड़की है, सॉरी लड़की के शक्ल में ये लड़का है, पता है? सुप्रिया, प्रेम तेरा कौन है? तुझे क्या कर रहा है भाई? हमारा प्रेम कोई भी हो, हमारा प्रेम प्रेम है। प्रेम हमारी जान है ना प्रेम? गॉडफादर हंसता है। सुप्रिया दीदी बोल रही है, अबे काजल तू है कौन ये बता साली। प्रेम बोलता है, काजोल काजू तू कौन है, लड़का है या लड़की है? जब लड़की या लड़के के आईडी से आएगी तो बोले मैं लड़की हूँ, लड़की से आएगी तो बोले कि मैं लड़का हूँ। इसको ही नहीं पता ये लड़का है या लड़की है, ये बात है। कौशल्य बोलतोय, लोक फाटलेल्या स्पीकरची गाणी ऐकायला येतात. येस कौशल्य, तू पण त्याच्यासाठी येतो, बरोबर की नाही? खुशी खुशी, चपाती खाणार की भात खाणार? ओके। अभी अभी तो आई हो, अभी अभी जाओगी। अक्षय दादा, मैं तो इटली से आता हूँ। यस, देखो कितने दूर दूर से सब आते हैं। सुप्रिया दीदी, खुशी घे, खुशी घे। दोस्तों, नेम की चीज सुनी है तूने? कौन सी नेम की चीज? अरे आ गई तू, कैसा राज का दिन? बहुत अच्छा, बहुत मतलब ये क्या लेकर आई है, दिखा रही है? तुम बीच में कबाब में हड्डी क्यों डाल रहा है? दोस्त नाम की चीज सुनी है तूने? यस, ऐसे बोल रहे हो क्या? ये कसले पैसे? आमच्या क्लास म्हणजे दोस्त नाम की चीज सुनी है? इसने दोस्त नाम की कुछ चीज सुनी नहीं है सुप्रिया दीदी। ये लड़का है या नन्ना लड़की, क्या करेगा? ये बीच में फंस गया है। प्रेम बोलते है, सुप्स वो काजोल धनन नाम का लड़का है, उसकी आदत है लड़की बनके आना। यस सुप्रिया दीदी, ऐसा ही आहे. आजच्या ऑफिसमध्ये पण 5-10 जणांनी सबस्क्राईब केलं तुला, हो का? 10 जणांनी सबस्क्राईब केलं. आता बघ ते लाईव्ह एंड झाल्यानंतर 10 जणांनी सबस्क्राईब केलंय का? विशाल दादा म्हणतायत, हमने आधे का झाड़ कोयते ने तोड़ा. हमने आड़े का झाड़ कोयते ने तोड़ा. हमारी में ऐसा ही बोलते हैं, हमारे में ऐसा ही बोलते हैं. भगवान, अरे विशाल दादा, तू तर काय माझ्यापेक्षा भारी निघालस रे बाबा. सुप्रिया दी, भगाओ इस काजल मिठे को. अरे इसकी हम तो मजा लेते हैं, ये हमारा वॉच टाइम बढ़ाने के लिए आता है काजोल. प्रेम बोलते हैं, सुप्स तुम टाइम आउट करो ना. कौशल्य बोलते मराठी पाऊल पड़ते पुढे. सुप्रिया दीदी, मैं प्रेम की दीवानी हूँ, इश्क वाला लो. हाँ, ऐसे बात करनी चाहिए. विशाल दादा म्हणते वो बीच वाले है. अमोल गिरी म्हणते हाय, हॅलो खडूस. हॅलो अमोल, कुठून आहात तुम्ही? मला खडूस बोलले, ओळखताय काय? कौशल्य म्हणते माझा कालचा ब्लॉग आलेला आहे बघ, नक्की चॅनलवर वेळ मिळाला तर. ओके ओके, मग एकदा एक कमेंट कर ना, म्हणजे मला शोधायला म्हणजे खूप मुश्किल होते यार. तुझ्या तर कमेंट नसतात ना, त्यामुळे एखादी कमेंट कर, मग मी बघते. हां, अक्षय दादा म्हणते काजोल एक
काम कर, डॉक्टर के पास जा और टेस्ट करवा ले और फिर रिपोर्ट पब्लिश कर कि तू है कौन रियल में. यस, ये सही बात की अक्षय दादा. व्हेरी नाईस अक्षय दादा. दिमाग जे हिच्याकडे नाही आहे, काजलकडे नाही आहे. पर वो बात अलग है, अभी पुणे में हूँ. प्रेम बोलते तू प्यार है किसी और का, तू प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है. रावत भैया तू पसंद है किसी और की और तुझे मांगता कोई और है. रावत भैया. कौशल्य म्हणते तुला असंच बोललो मी, तुझा भाऊ आहे, तुला असं होईल का काय ते. सुप्रिया दीदी बोले एक हाय दिल है कितनी बार लेगा इश्क. एक ही दिल है कितनी बार लेगा इश्क. वही तो एक ही दिल है ना. एक ही दिल है. लेकिन सुप्रिया दीदी आपका दिल तो रावत भैया ने चुरा लिया, अब कहाँ बचा है आपका दिल. कौशल्य बोलते रक्षाबंधनाचा मदर डे तुझ्यासाठी अजून 100 सबस्क्रायबर वाढवणे, यावर्षी जमलं तर तुझ्यावर वाढवणार. थँक्यू सो मच. हां तिकडे पण मस्त आहे राखी. थँक्यू कौशल्य, थँक्यू सो मच. सुप्रिया दीदी बोल रही है प्रीतिया कुक्कू परी का वेट कर रही है, जल्दी दिल्ली आओ तुम. हाँ हाँ आना है. एग्ज़ाम ख़त्म हो जाएगी ना तो 2-3 दिन के लिए हम आने वाले हैं. फिर हम आपके इधर ही रुकेंगे. मैं आपको पूछ भी नहीं रही हूँ, मैं डायरेक्ट जाऊँगी. क्योंकि हमें रूम रेंट मतलब रूम ढूंढनी है ना दिल्ली में, इसलिए. प्रेम बोलतो है हमारा दिल ऑलरेडी आपके पास ही है. ओ माय गॉड. देऊदादा म्हणते काजवे काजवे उजेडाचे थवे रानात भेटती, काळोखाच्या कविता आठवली तुला ताई. वाह वाह वाह. अक्षय दादा ओ मेरे दिल के चैन. चैन टूट गई है क्या अक्षय दादा. प्रेम बोलते गोल्डन चेन. कौशल म्हणते तुझ्या साडीतले आणि कोकणातले फोटो छान आहेत, एक नंबर शोभते माझी बहीण. थँक्यू कौशल्य, थँक्यू सो मच. हां कोकणात गेल्यावरच मजा करायला भेटते यार. इथं काय, इथं असतो आम्ही लोवर टी शर्टवर. सुप्रिया दीदी आपका दिल हमारा पास है. आपका आपका दिल हमारे पास है, हमारा दिल आपके पास है. सुप्रिया दीदी चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. सुप्रिया दीदी के दिल को चैन आ जाए, चैन आ जाए, गोल्डन चैन आ जाए. रावत भैया से ही कहना होगा, दुआ करेंगे हम. काजोल म्हणते अब इनका हनीमून देखना रह गया. काजोल मी तुला सांगते शिस्तीत बोलायचं असेल तर बोल, नाही तर माझ्यापेक्षा वाईट कोण नसणार आहे, समजलं ना. फालतू बोलायची गरज नाही आहे, इथून कल्टी मारायची. तुला किती तुझा अपमान केला ना तरी तू त्याच लाईव्ह माझ्याच लाईव्हमध्ये येते. किती अपमान केला आम्ही सगळ्यांनी, तुला तर जरा पण लाज नाही. एवढा अपमान करून कोणाला, एवढ्या माणसांना लाज नाही म्हणजे कशी काय तू आहेस धनल. जरा लाज तरी ठेव आणि पळ इथून लाईव्हला. कौशल्यमध्ये मला माहीत नाही केलं का ते, मला त्यांनी सांगितलं मी केलं. ओके ओके कौशल्य असू दे, तू सांगितलंस हेच खूप आहे माझ्यासाठी. विशाल दादा म्हणते डॉक्टरची गरज नाही, मी बोललो ना बीच वाले है वो. येस बीच वाले ही आहे म्हणून तर असे मेसेज करतात. प्रेम चांगलं केलं, त्याला हटवून टाकलंच ते. सुप्रिया दीदी बोलते अपनी माँ का देख हनीमून का जो. सही है इसके माँ का ही. क्या बोले अभी, जाने दो भाई. प्रेम हंस रहा है. काजोल और मुझे भी दिखा. देवू बोलता है फिर भी दिल है हिंदुस्तानी. यस अक्षय दादा काजोल तेरे हनीमून की फिल्म पब्लिश करनी है क्या. हाँ और प्रेक्षक कौन होंगे, हम कोकणची प्रीतिया मेंबर्स. विशाल दादा इश्क ना करना, इश्क ना करना, इश्क ना करना.
चल ना, आवर ना तुझे पटकन. चलो अब जाता हूँ. हाँ मैं भी जाती हूँ. हमारी परी आ गई. काजोल बता देना, 3-4 कैमरे लगवा देंगे, वो भी जुगाड़ हो जाएगा. केलो असा कमेंट. गणपती गावाकडे जातलास ना? नाही रे कौशल, नाही यावर्षी जाऊचं. संपत्रो साठे. गूगल गॉगल अच्छा है. ओके गॉगल अच्छा है. थैंक यू थैंक यू. आपका भी स्वागत है. संपत्र प्लीज़ चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो चैनल को. हर रोज़ लाइव आता है 1:15 में. चैन अक्षय दादा चैन तोडली ना जॉबनी. चैन तोडली जॉबनी. कोणी तोडली? कौशल्य बोलते हाय सुप, चलो मिलते हैं फिर कभी. सुप्रिया दीदी बोलते बाय इश्क. कौशल्य बोलते हाय. विशाल दादा म्हणते ब्लॉक कर ना त्याला. प्रेम बोलते सुप्स. विशाल दादा म्हणते आता लय बोलतोय. थांब ना गोष्टी. आता लय बोलतोय कोण तो ती. अरे तो मुलाच्या नावावर आहे. बनव जा. ते बघ तिथं तही आता बनव. हे स्वतःच्या आई बहिणीला सोडून दुसऱ्याच्या आई बहिणीकडे बघतात. फालतू लोक आहेत. रोहन दादा म्हणते ताई काय झालं. लय गमची गाणी म्हणते बाबा. नाही हे माझे मित्र मैत्रिणी ना सगळे गाणे पाठवत आहेत आणि मी गाणी म्हणते. सुप्रिया दीदी उसको ना अभी देखूंगी. बाय मंडळी. रोहन दादा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता माझं लाईव्ह संपतंय कारण जेवायचा टायमिंग झाला, त्यामुळे काळजी घ्या सर्वांनी. रोहन दादा चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या 1:15 वाजता नक्की या. बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय बाय प्रेम. बाय विशाल दादा. बाय कौशल्य. बाय रोहन दादा. बाय सुप्रिया दीदी. बाय अक्षय दादा. बाय बाय. सगळ्यांनी बायच्या कमेंट करा. बाय बाय. रोहन दादा नक्की सबस्क्राईब करा. हा देऊ दादा बाय बाय. विशाल दादा म्हणते बाय जेवा. येस विशाल दादा. बाय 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 बाय. देऊ दादा ब्ल्यू काढून घेतलंय. उद्या परत भेटतो. बाय. टेक केअर.